गुड मॉर्निंग फ्रेंड्स. बघा, मागच्या लेक्चरला आपण आयडियल गॅस इक्वेशन आणि कंबाईंड गॅस इक्वेशन ह्या दोघं इक्वेशन्सवरचे न्यूमरिकल्स आपण बघितले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला खूप इम्पॉर्टंट असा लॉ बघायचा आहे, ज्याचा यूज तुम्हाला 12थला पण करायचा आहे, 12वीलासुद्धा आपल्याला हा लॉ बघायचा आहे. आणि तो लॉ आहे तुमचा डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर. बघा, डाल्टन्स ॲटॉमिक थेअरी तुम्ही 9वीला 10वीला पण शिकलेत, आपण 11थला पण शिकलो आहेत. आणि ह्याच डाल्टनने वेगवेगळ्या गॅसेसच्या बिहेवियरचा सुद्धा स्टडी केला आहे. आणि त्या बिहेवियर ऑफ गॅसेसचा स्टडी करून त्याने आपल्याला एक लॉ सांगितलं आहे, अँड दॅट लॉ इज नथिंग बट युअर डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर. मग नेमकं डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर काय असणार, अगदी सिम्पल त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला सांगतो आणि मग त्याचं स्टेटमेंट आपण या ठिकाणी तयार करू. समजा एखादं व्हेसल तुम्ही घेतलं आहे, सपोज हिअर देअर इज अ व्हेसल. एखादं व्हेसल आपण घेतलं आहे आणि ह्या व्हेसलमध्ये आपण गॅस या ठिकाणी फिलअप करतो आहे. समजा ह्या व्हेसलमध्ये आपण एखादा ए गॅस फिलअप केला. ए गॅस फिलअप केल्यानंतर तो गॅस काहीतरी प्रेशर एक्झर्ट करेल ऑन द वॉल्स ऑफ द कंटेनर. आणि त्याचं व्हॉल्यूम काय असेल रे? टोटल व्हॉल्यूम त्या कंटेनरचं जेवढं असेल तेवढं त्याचं व्हॉल्यूम असेल. पण या ठिकाणी आपल्याला एकच गॅस न घेता गॅसियस मिक्सचर आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे ह्या ए गॅससोबतच आपण अजून बी गॅस पण त्या ठिकाणी ॲड केला, प्लस सी गॅस ॲड केला. याच्यापेक्षा अजून भरपूर सारे गॅसेस आपण मिक्सचर, पण सर्व गॅसेस जे असतील, ए गॅस, बी गॅस, सी गॅस, डी गॅस, व्हॉट एव्हर इट मे बी, सर्व गॅसेस जे आहेत, ऑल दिस गॅसेस शुड बी नॉन रिॲक्टिव्ह. सर्व गॅसेस कसे असले पाहिजे रे? नॉन रिॲक्टिव्ह असले पाहिजे. म्हणजे एकमेकांसोबत ते रिॲक्ट व्हायला नको. नाही तर ए प्लस बी एकत्र आला, काहीतरी XYZ प्रॉडक्ट तयार होऊन गेला, असं व्हायला नको. ए बी एकत्र येणार नाही किंवा रिॲक्ट होणार नाही, नवीन दुसरा प्रॉडक्ट त्या ठिकाणी तयार होणार नाही, असेच गॅसेस आपल्याला घ्यायचे आहेत. बघा, या ठिकाणी आपण आता 3 वेगळे गॅसेस घेतले असं समजू आहे आपण. तर त्या मिक्सचरमध्ये असणारा ए गॅस पण प्रेशर एक्झर्ट करतो, बी गॅस पण काहीतरी प्रेशर एक्झर्ट करतो, सी गॅस पण काहीतरी प्रेशर एक्झर्ट करतो. बरोबर आहे. सर्वांचं व्हॉल्यूम कॉमन आहे, सारखं जे कॉन्स्टंट आहे. व्हॉल्यूम काय कन्सिडर करणार तुम्ही? टोटल व्हॉल्यूम, पूर्ण त्या व्हेसलचं व्हॉल्यूम आहे. टेम्परेचर कॉन्स्टंट आहे, म्हणजे व्हॉल्यूम कॉन्स्टंट, टेम्परेचर कॉन्स्टंट लक्षात ठेवायचं. मग एने एक्झर्ट केलेला प्रेशर जो असेल तो त्या ए पुरता मर्यादित असणार आहे, बी पुरता मर्यादित असेल, सीचा प्रेशर सी पुरता मर्यादित असेल. तुम्हाला जर विचारलं व्हॉट इज द प्रेशर ऑफ द मिक्सचर, या तिघं गॅसेसच्या मिक्सचरचा प्रेशर काय असणार आहे, ते मी सरळ सांगणार की एचा प्रेशर प्लस बीचा प्रेशर प्लस सीचा प्रेशर, हे तिघं प्रेशर जे आहेत, या तिघं प्रेशरची जर तुम्ही बेरीज केली, सम केली, तर तुमची ती टोटल प्रेशर येणार. मग एचा जो वैयक्तिक इंडिव्हिज्युअल प्रेशर असेल, इंडिव्हिज्युअल प्रेशर ऑफ ए इज कॉल्ड द पार्शियल प्रेशर ऑफ ए. इंडिव्हिज्युअल प्रेशर ऑफ बी इज कॉल्ड द पार्शियल प्रेशर ऑफ बी. इंडिव्हिज्युअल प्रेशर ऑफ सी इज कॉल्ड द पार्शियल प्रेशर ऑफ सी. बरोबर आहे. पार्शियल प्रेशर ऑफ ए, बी अँड सी हे तिघं जेव्हा तुम्ही एकत्र करणार तेव्हा तुम्हाला टोटल प्रेशर ऑफ द मिक्सचर मिळेल. आणि हेच डाल्टनने सांगितलं आहे. काय मग डाल्टनचं स्टेटमेंट किंवा डाल्टनचं लॉला तुम्ही कसं स्टेट करणार, एक्सप्लेनेशन बघितलं आपण. याचं स्टेटमेंट काय असणार रे? द टोटल प्रेशर ऑफ द मिक्सचर ऑफ द गॅसेस, नॉन रिॲक्टिंग गॅसेस असले पाहिजे. द टोटल प्रेशर is the sum of the partial pressures of the non-reacting gases. जो काही टोटल प्रेशर असेल, that total pressure is the sum, बेरीज करायची, sum of the partial pressures of all the individual gases present in the mixture, non-reacting individual gases. म्हणजे तुम्हाला टोटल प्रेशर जर पाहिजे असेल तर प्रत्येक गॅसचा जो पार्शियल प्रेशर आहे त्याची सम तुम्हाला करावी लागेल. जसं आता फॉर एक्झाम्पल ह्या मिक्सचरसाठीचा जर आपण विचार केला मित्रांनो, स्टेटमेंट तुमचं लक्षात आलं आहे, तुम्ही ते सहज लिहू शकतात. जर समजा मला या ठिकाणी टोटल प्रेशर पाहिजे असेल तर मी कसं लिहितो त्याला बघा, पी टोटल, टोटल प्रेशर ऑफ द मिक्सचर. ह्या
मिक्सचरचा टोटल प्रेशर काय असेल तो प्रेशर ऑफ द ए, पार्शियल प्रेशर ऑफ ए, पार्शियल प्रेशर ऑफ बी, पार्शियल प्रेशर ऑफ सी, तिघांची बेरीज. सपोज दॅट पार्शियल प्रेशर ऑफ ए ज्याला आपण पी एने दाखवलं प्लस पार्शियल प्रेशर ऑफ बी प्लस पार्शियल प्रेशर ऑफ सी. त्या स्टेटमेंटवरून आपण हे इक्वेशन जे आहे डाल्टन्स लॉसाठीचं ते या ठिकाणी तयार केलं मित्रांनो. टोटल प्रेशर ऑफ द मिक्सचर इज द सम ऑफ द partial pressures of the non-reacting gases in the mixture. एवढं सिंपल स्टेटमेंट आपण त्या ठिकाणी करू शकतो आणि हे इक्वेशन आपण देऊ शकतो. 3 गॅसेस आपण घेतले तर ABC, 4 घेतले तर ABCD किंवा P1, P2, P3, P4 असं दाखवलं मित्रांनो तरी पण चालेल. ABCचे जी 1, 2, 3 असं दाखवलं तरी पण चालेल. P1 प्लस P2 प्लस P3 म्हणजे पहिला गॅस, दुसरा गॅस, तिसरा गॅस अप टू N गॅससुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो. एवढं सिम्पल स्टेटमेंट जे आहे ते आपण या ठिकाणी डाल्टन्स लॉचं या ठिकाणी करू शकतो. म्हणजे पार्शियल प्रेशर वैयक्तिक इंडिव्हिज्युअल प्रेशर ऑफ ए तो पार्शियल प्रेशर ऑफ ए, इंडिव्हिज्युअल प्रेशर ऑफ बी म्हणजे पार्ट टोटल प्रेशरपैकी थोडासा पार्ट जो आहे त्याला म्हणणार तुम्ही पार्शियल प्रेशर. तर हे झालं तुमचं डाल्टन्स लॉचं स्टेटमेंट आणि त्याचं इक्वेशन तुम्ही कशा पद्धतीने लिहिणार. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे पार्शियल प्रेशर अँड मोल फ्रॅक्शन. व्हेरी इम्पॉर्टंट. पार्शियल प्रेशर and mole fraction. पार्शियल प्रेशर काय असतो मित्रांनो तुम्हाला समजलं आहे. मोल फ्रॅक्शन पण याच्यातच तुम्हाला एक्सप्लेन करेल मी ज्यावेळेस त्याचा उल्लेख आपल्याला करायचा असेल, ज्यावेळेस ते टर्म आपल्याला यूज करायचे असेल त्यावेळेस. बरोबर आहे. ऑलरेडी मोल फ्रॅक्शन हा जो पार्ट आहे तुमचं चॅप्टर नंबर 3 जे आहे जे आपलं अजून बाकी राहिलं आहे त्यावेळेस आपण ते बघणार आहोत. पण इथं सुद्धा तुम्हाला मी सहजता एक्सप्लेन या ठिकाणी करू शकतो. बघा आता पार्शियल प्रेशर आणि मोल फ्रॅक्शन हे दोघं एकमेकांशी कसे रिलेटेड आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशरचाच आपण या ठिकाणी यूज करतो आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला म्हटलं मी की टोटल प्रेशर जो आहे इट इज द सम ऑफ द पार्शियल प्रेशर्स ऑफ द डिफरंट इंडिव्हिज्युअल गॅसेस इन द मिक्सचर, नॉन रिॲक्टिंग गॅसेस. बरोबर आहे. या पार्शियल टोटल प्रेशर तुम्हाला काढायचं असेल तर पार्शियल प्रेशरची सम आपण करतोय. बरोबर आहे. बट अकॉर्डिंग टू दी आयडियल गॅस इक्वेशन. काय रे आयडियल गॅस इक्वेशन? भरपूर वेळेस याच्या अगोदर आपण यूज केलं बघा मित्रांनो. आयडियल गॅस इक्वेशन कॅन बी गिवन ॲज काय आयडियल गॅस इक्वेशन? आयडियल गॅस इक्वेशन इज PV इक्वल टू NRT. गेलंय का आपल्याला? यस. त्याच्यावर आधारित न्यूमरिकल्ससुद्धा आपण बघितलेत मित्रांनो. बरोबर आहे. PV इक्वल टू NRT. मग मला जर फक्त या ठिकाणी प्रेशरची व्हॅल्यू पाहिजे असेल तर मी त्या प्रेशरची व्हॅल्यू कशा पद्धतीने देईल रे? दॅट फॉर हिअर प्रेशर कॅन बी गिव्हन ॲज P. कारण की आपण आता प्रेशरचा विचार करतोय. पार्शियल प्रेशरचं लॉ आहे. बरोबर आहे. P इक्वल टू NRT अपॉन V. चालेल की नाही? खूप सिम्पल आहे. जस्ट व्हेरी सिम्पल रिअरेंजमेंट आपण त्या ठिकाणी केलं आहे. NRT अपॉन V. ओके. खूप सिम्पल असं आहे मित्रांनो, लक्षात व्यवस्थित. मग असं समजू आपण की त्या मिक्सचरमध्ये 3 वेगवेगळे गॅसेस A प्लस B प्लस C असं म्हटलं तरी चालेल किंवा 1, 2, 3 म्हटलं तरी पण चालेल. मग दॅरफॉर फॉर फर्स्ट गॅस, पहिला जो गॅस आहे ज्याला A म्हटलं आपण त्याला आपण फर्स्ट गॅस म्हणू आपण या ठिकाणी. आता therefore first gas this equation can be given as P1 equal to N1 RT upon V. चालेल की नाही रे? R काय? ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. R इज अ गॅस कॉन्स्टंट. तो कॉन्स्टंट त्याला R1 म्हणायची गरज नाही आहे. टेम्परेचर जे असेल हे सर्व गॅसेससाठी सारखं असणार आहे. मिक्सचरमध्ये टेम्परेचर Aचं वेगळं, Bचं वेगळं, Cचं वेगळं, गॅस 1, गॅस 2, गॅस 3चं वेगळं असं करणार का आपण? नाही. टेम्परेचर कॉन्स्टंट आहे. R कॉन्स्टंट आहे. ऑलरेडी व्हॉल्यूम तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं मी व्हॉल्यूम इज अ कॉन्स्टंट. बरोबर आहे. कारण की तिघं गॅस मिक्स झाला आहेत. प्रत्येकाचं असं सेपरेट व्हॉल्यूम आपण घेणार नाही. व्हॉल्यूम काय घेणार तुम्ही? टोटल व्हॉल्यूम ऑफ द कंटेनर जे असेल ते प्रत्येकासाठी असेल. Aसाठी पण, Bसाठी पण आणि Cसाठी पण, किंवा पहिल्या गॅससाठी पण, दुसऱ्या गॅससाठी पण, तिसऱ्या गॅससाठी पण. म्हणून आपण V पण कॉन्स्टंट ठेवला म्हणून त्याला आपण
R1 V1 किंवा T1 असं लिहिलं नाही मित्रांनो. हा पहिला गॅस झाला तुमचा. असंच जर आपण दुसऱ्या गॅसचा विचार केला तर मित्रांनो, सिमिलरली हिअर P2 कॅन बी गिव्हन ॲज N2 RT अपॉन V. सिमिलरली थर्ड गॅससाठी पण तुम्ही देणार N3 RT अपॉन V. आता N1 N2 N3 हे काय आहेत रे, हे सुद्धा माहिती आहे, कारण की आपण आयडियल गॅस इक्वेशनचं डिटेल स्टडी केला आहे. प्रत्येक टर्म आपण त्या ठिकाणी बघितली आहे. R इज अ गॅस कॉन्स्टंट, T इज अ ॲब्सोल्यूट टेम्परेचर, V इज द व्हॉल्यूम, N इज द नंबर ऑफ मोल्स. बरोबर आहे. प्रत्येकाचे नंबर ऑफ मोल्स मात्र वेगळे आहेत, कारण की A तुम्ही किती टाकलाय त्याच्यावर त्याचे नंबर ऑफ मोल्स डिपेंड आहे, बी किती टाकले त्याच्यावर त्याची नंबर ऑफ मोल डिपेंड आहे, सी किती ॲड केला आहे त्याच्यावर त्याची नंबर ऑफ मोल डिपेंड आहे. बरोबर आहे. म्हणून आपण N1 N2 N3 घेतला. आपण बाकी फॅक्टर जो आहे R T V हे कॉन्स्टंट राहणारे फॅक्टर आहेत तिघं गॅसेससाठी, म्हणून त्याला आपण R T आणि V त्याच पद्धतीने तिघांमध्ये रिप्रेझेंट केलं आहे. बघा, पार्शियल प्रेशर ऑफ फर्स्ट गॅस म्हणजे ए गॅस म्हणू शकतो आपण, सेकंड गॅस म्हणजे बी गॅस, थर्ड गॅस म्हणजे सी गॅस. अजून तुम्हाला जास्त घ्यायचं घेऊ शकता तुम्ही, चौथा, पाचवा, सहावा, सातवा नंबर ऑफ घेऊ शकता तुम्ही, प्रश्न नाही आहे. समजा N नंबर जर असतील तर PN इक्वल टू NN RT अपॉन V तसं पण घेऊ शकतो आपण. बरोबर आहे. तर ह्या पद्धतीने तिघं गॅसेसचा पार्शियल प्रेशर आपल्याला मिळाला आहे मित्रांनो. मग आपल्याला आता अकॉर्डिंग टू डाल्टन्स लॉ टोटल प्रेशर या ठिकाणी काढायचं आहे. मग टोटल प्रेशर कसं काढतो आपण, देअरफॉर हिअर वी कॅन राईट, देअरफॉर हिअर P टोटल TOT फक्त लिहितोय मी, P टोटल इक्वल टू P1 प्लस P2 प्लस P3. चालेल की नाही. तिघं जे प्रेशर आहेत तिघं प्रेशर पार्शियल प्रेशरची सम आपण त्या ठिकाणी करतोय. देअरफॉर P टोटल इक्वल टू P1 प्लस P2 प्लस P3. पहिल्या गॅसचा प्रेशर प्लस दुसऱ्या गॅसचा प्लस तिसऱ्या, इथं पण तेच म्हटलं आपण स्टेटमेंटमध्ये, तिघं एकत्र करायचे आहेत. मग तिघं जर एकत्र केलं तुम्हाला इक्वेशन काय मिळेल रे, देअरफॉर हिअर P टोटल इक्वल टू P1 काय आहे तुमचा, P1 विच इज इक्वल टू N1 RT अपॉन V प्लस N2 RT अपॉन V प्लस N3 RT अपॉन V. बघा, तिघं जे टर्म्स आहेत तिघं टर्म्समध्ये RT अपॉन V इट्स अ कॉमन. बरोबर आहे. तो जर कॉमन तुम्ही काढून घेतला मित्रांनो तर तुम्ही काय लिहिणार रे, देअरफॉर हिअर इट कॅन बी गिव्हन ॲज, तिघं जर तुम्ही कॉमन काढून टाकले तर कसं लिहिणार त्याला, RT अपॉन V इज अ कॉमन. देअरफॉर यू कॅन राईट हिअर P टोटल इक्वल टू, बघा हा RT अपॉन V इट्स अ कॉमन फॉर ऑल दिस थ्री टर्म्स. इथं पण आहे, इथं पण, इथं पण आहे. मग काय शिल्लक राहिलं रे, पुढे काय शिल्लक राहिलं आहे, N1 प्लस N2 प्लस N3. व्हेरी सिम्पल, N1 प्लस N2 प्लस N3. बघा त्या ठिकाणी N1 प्लस N2 प्लस N3 काय, नंबर ऑफ मोल्स ऑफ फर्स्ट गॅस, नंबर ऑफ मोल्स ऑफ सेकंड गॅस, नंबर ऑफ मोल्स ऑफ थर्ड गॅस. तिघं गॅसेसचे नंबर ऑफ मोल जर एकत्र केले तर त्याला काय लिहू शकतो मी, टोटल नंबर ऑफ मोल्स. जसं तिघांचा प्रेशर जर आपण एकत्र केला त्याला काय लिहितो आपण, टोटल प्रेशर. तसं तिघांचे नंबर ऑफ मोल जर आपण एकत्र केले तर त्याला तुम्ही काय लिहिणार, टोटल नंबर ऑफ मोल्स. देअरफॉर हिअर it can be given as, very important, P total which is equal to RT upon V into N. N means number of moles. त्याला पण काय लिहिलं आपण, N total. खूप सोपं असं इक्वेशन आहे मित्रांनो, सहज तुमचं ते लक्षात आलं असेल. Therefore here this is an important equation. बघा, फार महत्त्वाचं इक्वेशन आहे. बघा, आता ह्या इक्वेशनवरून आपल्याला पुढचं इक्वेशन डिराईव्ह करायचं आहे, कारण की आपण रिलेशन कशामधलं बघणार आहेत, पार्शियल प्रेशर आणि मोल फ्रॅक्शन ह्या दोघांचं रिलेशन आपल्याला बघायचं आहे. हे सर्व तुम्हाला लक्षात आलं असेल, खूप सिम्पल असत आहे. मग बघा आता पुढे काय करणार आपण, सिमिलरली हिअर यू कॅन राईट
बाय युझिंग ऑल दिस इक्वेशन यू कॅन राईट. हे सर्व इक्वेशनचा यूज करून आपण काय लिहू शकतो बघा आता. हिअर यू कॅन राईट बघा P1 फ्रॉम दिस इक्वेशन यू कॅन राईट. सपोज दिस इज द इक्वेशन फर्स्ट असं म्हणू आपण, अँड दिस इज इक्वेशन सेकंड. फ्रॉम इक्वेशन फर्स्ट व्हॉट यू राईट, फ्रॉम इक्वेशन यू कॅन राईट हिअर. मला आता फक्त N1ची व्हॅल्यू पाहिजे असेल तर फ्रॉम इक्वेशन 1 पहिल्या इक्वेशन आपल्याला काय लिहिता येईल रे. फ्रॉम इक्वेशन वी कॅन राईट हिअर दॅर फॉर N1 इक्वल टू, मला N1ची व्हॅल्यू पाहिजे. मी काय करणार, N1 इक्वल टू हा RT आणि V मला इकडे न्यायचं आहे. हा P1 तर असाच असेल मित्रांनो, P1मध्ये काही बदल होणार नाही आहे. फक्त RT अपॉन व्हीच्या ऐवजी काय होईल रे, तो उलट होणार V अपॉन RT. तुमच्या बुकचं जर तुम्ही रेफरन्स घेतला मित्रांनो तर बुकमध्ये ही जी टर्म आहे ही तुम्हाला उलट देऊन टाकली आहे. म्हणजे इथं RT अपॉन व्ही आहे, इथं बरोबर आहे, पण तिला तिकडेच्या बाजूला येताना व्ही अपॉन RT झालं पाहिजे. तर ते त्यांनी RT अपॉन व्ही ॲज इट इज ठेवलं आहे. तुमचं पेज नंबर पुस्तकाचं जे आहे 150 जे आहे 150 टर्म चुकीचे, तिचं करेक्शन करून घ्यायचं मित्रांनो. ठीक आहे. बघा आता हे एक नवीन इक्वेशन आपल्याला मिळालं. N1 इक्वल टू P1 इंटू व्ही अपॉन RT. ओके, सपोज दॅट दिस इज द इक्वेशन थर्ड. याला आपण तिसरं इक्वेशन म्हणूयात. बरोबर आहे. जसं बघा हे फर्स्ट इक्वेशन, हे सेकंड इक्वेशन, हे थर्ड इक्वेशन आहे. सिमिलरली फ्रॉम, जसं आपण इक्वेशन फर्स्टला रिअरेंज केलं, सिमिलरली हिअर फ्रॉम इक्वेशन सेकंड जी इक्वेशन मित्रांनो त्याला रिअरेंज जर केलं आपण, दिस इक्वेशन दिसतंय तुम्हाला, याला मला आता रिअरेंज करायचं आहे. रिअरेंज केल्यानंतर कसं लिहिणार आहे, मला एन टोटल मला काढायचे आहेत. Therefore n टोटल इक्वल टू काय लिहिणार, n टोटल मला एका बाजूला पाहिजे. म्हणजे समोर असेल तुमचं P टोटल, त्याच्यात काही बदल नाही आहे. P टोटल इन टू हे तिकडे जाताना काय होईल रे, V अपॉन RT होणार आहे. V अपॉन RT मल्टिप्लिकेशन आहे दोघांमध्ये. तर बघा एक नवीन इक्वेशन तुम्हाला मिळालं आहे. सपोज दॅट दिस इज द फोर्थ इक्वेशन. बघा इक्वेशन 1चं रिअरेंजमेंट केलं, हे नवीन इक्वेशन तुम्हाला मिळालं. इक्वेशन सेकंडचं रिअरेंजमेंट केलं, नवीन इक्वेशन मिळालं. थर्ड आणि फोर्थ नवीन इक्वेशन तुम्हाला मिळालं. नाव जस्ट कन्सिडर और डिवाइड इक्वेशन, थर्ड बाय 4. तिसऱ्या इक्वेशनला चौथ्या इक्वेशनने तुम्हाला डिवाइड करायचं आहे. मग तिसरं इक्वेशन काय रे, N1 तुम्हाला दिलं आहे. N1 डिवायडेड बाय N टोटल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टर्म. N1 डिवायडेड बाय N टोटल. पुढे काय शिल्लक राहतं आहे, विच इज इक्वल टू N1 काय तुमचा P1 इंटू व्ही अपॉन RT. चालेल की नाही असं लिहिलं आपण, P1 इंटू व्ही अपॉन RT लिहिलं आपण, डिवायडेड बाय N टोटल. व्हॉट इज N टोटल, N टोटल मीन्स P टोटल इंटू व्ही अपॉन RT. खूप सिम्पल आहे मित्रांनो. जस्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की काय आपण कॅन्सल केलं पाहिजे. बघा व्ही अपॉन RT डिवायडेड बाय व्ही अपॉन RT गेट कॅन्सल्ड. व्हेरी सिम्पल. हिअर व्ही अपॉन RT get cancelled with V upon RT. Then here लक्षात व्हेरी इम्पॉर्टंट टर्म आपल्याला यूज करायची आहे. N1 डिवायडेड बाय N टोटल but N1 डिवायडेड बाय N टोटल विच इज इक्वल टू काय म्हणतो आपण त्याला, which is equal to mole fraction, and that mole fraction is represented as x1. कारण की इथं N1 टर्म आपण यूज केली आहे. मग जर समजा आपण N1 डिवायडेड बाय N टोटल दिस टर्म त्याला जर आपण x1 ने रिप्रेझेंट केलं तर आपल्याला काय इक्वेशन मिळेल. Therefore here x1 इक्वल टू, कारण की एवढी जी टर्म आहे त्याच्या ऐवजी आपण x1 यूज करतोय मित्रांनो. x1 इक्वल टू P1 divided by P total
इट इज अनादर व्हेरी इम्पॉर्टंट इक्वेशन. खूप महत्त्वाचं इक्वेशन परत आपण या ठिकाणी मिळवलं मित्रांनो. x1 डिवायडेड बाय x1 इक्वल टू P1 अपॉन P टोटल. x1 काय, इट्स अ मोल फ्रॅक्शन ऑफ फर्स्ट गॅस. पहिला गॅसचा जो मोल फ्रॅक्शन असेल त्याला आपण x1ने दाखवलं आहे. मग नेमकं मोल फ्रॅक्शन आहे तरी काय, लक्षात इकडे व्यवस्थित समजा. आपण थोडक्यात इकडे तुम्हाला समजवतोय, हा पार्ट तुमचा ह्या लॉ मधला नाही आहे, तुम्हाला समजण्यासाठी फक्त ते सांगतोय. साईडला घेतोय या ठिकाणी बघा. सपोज हिअर देर आर 3 गॅसेस, गॅस 1 प्लस गॅस 2 प्लस गॅस 3, असे 3 वेगळे गॅसेस तुम्हाला दिले आहेत. गॅस 1 प्लस गॅस 2 प्लस गॅस 3, जसं इथं म्हटलं आपण P1 प्लस P2 प्लस P3, बरोबर आहे. आता बघा, पहिल्या गॅससाठीचे नंबर ऑफ मोल्स आहेत N1, दुसऱ्या गॅससाठीचे नंबर ऑफ मोल्स N2, तिसऱ्या गॅससाठीचे नंबर ऑफ मोल्स N3. मग नेमकं तिघांचं जेव्हा तुम्ही मिक्सचर तयार करणार, समजून घ्या मोल फ्रॅक्शन काय, हे आपल्याला चॅप्टर नंबर 3 मध्ये स्टडी करायचं आहे. पहिला गॅस जो आहे त्याचे नंबर ऑफ मोल्स N1, दुसऱ्याचे N2, तिसऱ्याचे N3. मग पहिला जो गॅस असेल त्याचे नेमकं मोल फ्रॅक्शन त्या मिक्सचरमध्ये किती आहेत, दुसऱ्या गॅसचे मोल फ्रॅक्शन किती आहेत, तिसऱ्या गॅसचे मोल फ्रॅक्शन किती आहेत, बरोबर आहे. आता मला पहिल्या गॅसचं मोल फ्रॅक्शन आहे x1, दुसऱ्या गॅसचं मोल फ्रॅक्शन x2, तिसऱ्या गॅसचं मोल फ्रॅक्शन x3. दीज आर द नंबर ऑफ मोल्स. हे काय आहेत, नंबर ऑफ मोल्स तिघांचे. दिस इज द मोल फ्रॅक्शन तिघांसाठी. गॅस 1, गॅस 2, गॅस 3. पहिल्या गॅसचं नंबर ऑफ मोल्स N1, मोल फ्रॅक्शन x1. दुसऱ्या गॅसचं नंबर ऑफ मोल्स N2, मोल फ्रॅक्शन x2. तिसऱ्या गॅसचं नंबर ऑफ मोल्स N3, मोल फ्रॅक्शन x3. खूप सिंपल आहे, समजून घ्या फक्त. बघा आता x1, x2, x3 जातं मोल फ्रॅक्शन. मला आता टोटल मिक्सचरमध्ये तिघं गॅसचं जे मिक्सचर त्यात मला पहिला जो गॅस आहे गॅस 1, त्याचं मला मोल फ्रॅक्शन काढायचं आहे. त्याचं मोल फ्रॅक्शन म्हणजे x1 मला काढायचं आहे. देअरफॉर x1 इक्वल टू काय करणार मी, x1 जर तुम्हाला काढायचं असेल तर त्या गॅसचे नंबर ऑफ मोल्स, x1 मला काढायचं आहे, त्या गॅसचे नंबर ऑफ मोल्स किती आहेत रे, N1 डिवायडेड बाय सर्व गॅसेसचे नंबर ऑफ मोल्स. सर्व गॅसेसचे नंबर ऑफ मोल्स म्हणजेच काय रे, N1 प्लस N2 प्लस N3. म्हणजेच मी याला कसं लिहिणार, N1 प्लस N टोटल. N1 प्लस N टोटल. बघा, N1 प्लस N टोटल त्याची व्हॅल्यू म्हणजे x1, त्याची व्हॅल्यू म्हणजे x1 आपण ॲड केलेली. मग तसंच कोणाला वाटलं की मला सेकंड गॅसचे नंबर ऑफ मोल फ्रॅक्शन मला काढायचं आहे. फॉर सेकंड गॅस मोल फ्रॅक्शन काय असणार, देअरफॉर हिअर x2 इट इज द मोल फ्रॅक्शन फॉर सेकंड गॅस. मग सेकंड गॅसचं मोल फ्रॅक्शन घेताना मी त्याच गॅसचे नंबर ऑफ मोल घेईल. त्या गॅसचे नंबर ऑफ मोल्स म्हणजे मी N2 घेणार डिवायडेड बाय परत टोटल नंबर ऑफ मोल्स N1 प्लस N2 प्लस N3 म्हणजेच काय, N2 डिवायडेड बाय N टोटल. सेकंड गॅस जो आहे त्याचं मोल फ्रॅक्शन x2. तसं मला x3 काढायचं आहे तर डायरेक्ट लिहू शकतो आपण. आता परत लिहायची गरज नाही आहे. N3 त्याचे नंबर ऑफ मोल्स डिवायडेड बाय N टोटल म्हणजे N1 प्लस N2 प्लस N3. तर अशा पद्धतीने कितीही गॅस तुम्ही घेतलंय प्रत्येकाचं मोल फ्रॅक्शन आपण काढू शकतो. मग त्या गॅसचं मोल फ्रॅक्शन म्हणजे काय, मोल फ्रॅक्शन ऑफ अ पर्टिक्युलर गॅस मीन्स इट्स नंबर ऑफ मोल्स, त्याचे नंबर ऑफ मोल. ज्या गॅसचं मोल फ्रॅक्शन तुम्हाला काढायचं आहे, ज्या गॅसचं मोल फ्रॅक्शन तुम्हाला काढायचे त्याचे नंबर ऑफ मोल डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मोल्स. मोल फ्रॅक्शन ऑफ एनी गॅस इज द रेशो ऑफ नंबर ऑफ मोल्स ऑफ दॅट गॅस डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मोल्स ऑफ ऑल गॅसेस इन द मिक्सचर. दिस इज अ सिम्पल फॉर्म्युला फॉर युअर मोल फ्रॅक्शन. मोल फ्रॅक्शनचा अगदी सिम्पल फॉर्म्युला आहे, लक्षात आलं. दिस इज नॉट इन्क्लुडेड इन दी डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर. हे डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशरमध्ये नाही आहे मित्रांनो. तुम्हाला ते समजलं पाहिजे मोल फ्रॅक्शन काय, म्हणून आपण हा जो पार्ट आहे तो आपण घेतला आहे, बरोबर आहे. पण तो तुम्ही चॅप्टर 3 मध्ये बघणारच आहेत, तरीसुद्धा ते लिहून तुम्हाला घ्यायचं आहे. बघा, एक इक्वेशन तुम्हाला या ठिकाणी मिळालं आहे आता, बरोबर आहे. x1 मोल फ्रॅक्शन ऑफ फर्स्ट गॅस विच इज इक्वल टू P1 अपॉन P टोटल. असं जर तुम्हाला प्रत्येक गॅससाठी काढायचं असेल तर काय करणार आहे, सेकंड गॅससाठी मला काढायचं आहे, मी काय करेल x2. समजून घ्या, x2 विच इज इक्वल टू P2 अपॉन P टोटल. P टोटल तोच राहणार आहे.
तिसऱ्या गॅसचं मोल फ्रॅक्शन मला काढायचं आहे. तिसऱ्या गॅसचं मोल फ्रॅक्शन म्हणजे X3 इज इक्वल टू P3 डिवायडेड बाय P टोटल. जसं आपण N1 घेतो तसं इथं P1 घेतलं आहे, N टोटल घेतो आहे तसं टोटल प्रेशर घेतलं आहे. ह्याला मला जर रिअरेंज करायचं असेल तर काय, ह्याच इक्वेशनला जसं या ठिकाणी आपण वेगळे इक्वेशन्स घेतले तसंच शेवटी ते पण इक्वेशन आपल्याला मिळालं. मग त्याला जर मला रिअरेंज करायचं आहे, समजा ह्याला मला रिअरेंज करायचं, मी कसं करणार? हिअर सिम्पली दिस इक्वेशन कॅन बी रिअरेंज. Therefore P1 मला P1 पाहिजे असेल तर काय करायला, P1 विच इज इक्वल टू X1 into P total. X1 into P total. व्हेरी इम्पॉर्टंट इक्वेशन, खूप महत्त्वाचं इक्वेशन आहे मित्रांनो आहे. कारण की सेम इक्वेशन तुम्हाला 12th स्टडी करायचं. ऑलरेडी तुम्हाला म्हटलं मी सुरुवातीलाच की डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर फार महत्त्वाचं आहे, कारण की याचा रेफरन्स आपल्याला 12th घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी P1 काय, पार्शियल प्रेशर ऑफ फर्स्ट गॅस विच इज इक्वल टू X1 मोल फ्रॅक्शन ऑफ दॅट गॅस इंटू P टोटल, टोटल प्रेशर ऑफ द मिक्सचर. बरोबर आहे. मग याचं स्टेटमेंट कसं करणार तुम्ही? हे इक्वेशन तुमच्या समोर आहे, एका वाक्यात तुम्हाला त्याला द्यायचं आहे, एका स्टेटमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं. कसं सांगणार? लक्ष द्यावे, द पार्शियल प्रेशर ऑफ एनी गॅस, कोणताही गॅस होत्या, फर्स्ट गॅस, सेकंड गॅस, थर्ड गॅस, पार्शियल प्रेशर ऑफ एनी गॅस इज द प्रोडक्ट ऑफ, प्रोडक्ट म्हणजे गुणाकार, इज द प्रोडक्ट ऑफ मोल फ्रॅक्शन ऑफ दॅट गॅस अँड टोटल प्रेशर ऑफ द मिक्सचर. परत एकदा सांगतोय, पार्शियल प्रेशर ऑफ एनी गॅस, कोणत्याही गॅस असू द्या, पार्शियल प्रेशर ऑफ एनी गॅस इज द प्रोडक्ट ऑफ गुणाकार, प्रोडक्ट ऑफ मोल फ्रॅक्शन ऑफ दॅट गॅस अँड द टोटल प्रेशर ऑफ द मिक्सचर ऑफ गॅसेस. त्या गॅसेसमध्ये जेवढेही मिक्सचर असतील, त्या मिक्सचरमध्ये जेवढे गॅसेस असतील त्या सर्वांचा प्रेशर आणि ज्याचं मोल फ्रॅक्शन तुम्ही, ज्याचं पार्शियल प्रेशर तुम्हाला पाहिजे आहे त्याचं मोल फ्रॅक्शन, या दोघांचा जो प्रॉडक्ट आहे दॅट प्रॉडक्ट इज नथिंग बट दी पार्शियल प्रेशर. तरी झालं मित्रांनो, तुम्हाला आपण काही रिलेशन काय बघत होतो या ठिकाणी, पार्शियल प्रेशर अँड मोल फ्रॅक्शन. पार्शियल प्रेशर अँड मोल फ्रॅक्शन. पार्शियल प्रेशर ऑफ एनी गॅस इज द प्रोडक्ट ऑफ मोल फ्रॅक्शन ऑफ दॅट गॅस अँड द टोटल प्रेशर ऑफ द मिक्सचर. प्रेशर ऑफ टोटल प्रेशर मिक्सचरचा जो असेल तो. तर ह्या दोघांमधलं रिलेशन आपण या ठिकाणी बघितलं. डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर आपण बघितला, खूप इम्पॉर्टंट आहे. हाच लॉ जो मित्रांनो, हा लॉ आपल्याला 12th सोल्युशनसाठी आपण अप्लाय करतो. बरोबर आहे. आणि त्यावेळेस ह्याच लॉला थोडंसं वेगळं नेमिंग करणार आपण, राऊल्ट्स लॉ आपण त्याला म्हणत असतो. राऊल्ट्स लॉ ऑफ पार्शियल व्हेपर प्रेशर. कारण की लिक्विड जर असेल, सोल्युशन म्हणजे लिक्विड झालं, तर त्या सोल्युशनला जेव्हा तुम्ही हीट करणार तेव्हा त्याचे व्हेपर्स बाहेर पडणार. त्या व्हेपर जे प्रेशर एक्झर्ट करतात त्याचा तो लॉ आहे. त्याला आपण थोडंसं नाव बदलवलं आहे त्यावेळेस, आणि त्यावेळेस ते नाव असेल राऊल्ट्स लॉ, ज्याच्यावर तुम्हाला 101% 12वीच्या बोर्ड एक्झामला क्वेश्चन विचारला जातो. एंट्रान्सला पण क्वेश्चन विचारला जातो त्याच्यावर. बरोबर आहे. राऊल्ट्स लॉ ऑफ पार्शियल व्हेपर प्रेशर. इथं मात्र त्याला आपण डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर बघतोय. तिथं व्हेपर प्रेशरचं, इथं फक्त आपण प्रेशरचा विचार करतोय. आणि ऑलरेडी कॉम्पाउंड आपण गॅस घेतले, तर आपण सोल्युशनला व्हेपरमध्ये कन्व्हर्ट करणार आहोत. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने खूप इम्पॉर्टंट असं लेक्चर आहे. या ठिकाणी आज आपण थांबणार आहोत. लेक्चर व्यवस्थित बघा, रिपीटेडली बघा. काही डाऊट असतील तर पर्सनली मला तुम्ही विचारू शकता. ठीक आहे. अँड फायनली इट्स माय हंबल रिक्वेस्ट टू ऑल ऑफ यू, प्लीज स्टे ॲट होम अँड बी सेफ. थँक्यू. बाय.